आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील मालवण भागातील हा पारंपरिक पदार्थ बघणार आहोत। याला शिरवाळे आणि रस असं म्हणतात। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। हे जे तुम्ही बघताय याला स्थानिक भाषेमध्ये शेवगा असं म्हणतात। यानेच ह्या तांदळाच्या पिठाच्या शेवया पाडल्या जातात। हे पूर्णपणे लाकडी आहे, हे बघा, आणि याला अशी आतून जाळी असते। याच्यामध्ये पीठ घालायचं आणि वरतून हा जो दांडा दिलाय तर त्याने ते प्रेस करून त्याने ह्या शेवया पाडायच्या। हे बघा, इथून खालून येतात त्या शेवया। तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। पहिल्यांदा रस बनवायला घेऊया। याच्यासाठी मी 2 कप किसलेलं ओलं खोबरं घेतलंय मिक्सरमध्ये। याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलंय आणि थोडं पाणी घालून हे मी मिक्सरला बारीक लावून घेतलेलं आहे। हे बघा, आता इथं मी एक चाळणी घेतली, त्याच्या खाली एक ताट ठेवलेला आहे आणि आता मी हा सगळा रस काढून घेणार आहे। हे बघा, याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे। खूप गरम पण नाही, पण बऱ्यापैकी गरम पाणी घालायचं म्हणजे नारळाचं दूध खूप चांगल्या प्रकारे येतं। तर मी हे थोडं थोडं पाणी घालून प्रेस करून सगळं हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे। हे बघा, सगळं दूध मी काढून घेतलेलं आहे नारळाचं। आता इथं मी हा किसलेला गूळ घेतलेला आहे 1.5 कप, तर तो मी मिक्सरमध्ये घातलेला आहे आणि त्यात थोडं पाणी घालून मी हे मिक्सरला बारीक लावून घेतलेला आहे। तुम्ही गूळ अगोदर भिजत घातला तरी चालेल। हे बघा, हे गुळाचं पाणी आहे मिक्सरमधलं। तर ह्या नारळाच्या दुधामध्ये हे गुळाचं पाणी मी आता घातलेलं आहे। थोडी वेलची पूड घातलेली आहे, एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। यालाच रस असे म्हणतात। याच्यासोबत ह्या शिरवाळ्या किंवा ह्या शेवया खूप छान लागतात। तर हा आपला रस तयार झालेला आहे। आता इथं मी जवळजवळ 5 लिटर पाणी उकळवायला ठेवलेलं आहे। पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं। हे 3 कप तांदळाचं पीठ आहे। हे घरगुती तांदळाचं पीठ आहे, तुम्ही विकत पण वापरू शकता। याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि हे आहे फार गरम पाणी, जे मगाशी मी उकळवत ठेवलेलं पाणी त्यातलंच पाणी मी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे। जशी आपण मोदकाची उकड काढतो त्या प्रमाणातच हे पीठ भिजवून घ्यायचं। चांगलं गरम पाणी घालून हळूहळू हे मिक्स करून घ्यायचं। जवळजवळ 2 कप पाणी मला इथं लागलं। मी ते थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी व्यवस्थित भिजवून घेतलं। चांगलं गरम पाणी वापरल्यामुळे हे पीठ खूप छान भिजतं। हे बघा, सगळं पीठ भिजून झाल्यानंतर मी हे हळूहळू मळून घेतलं, कारण हे फार गरम असतं त्यामुळे हलक्या हाताने हळूहळू हे मळून घ्यायचं आणि याचा एक गोळा करून घ्यायचा आणि ह्या पिठाच्या गोळ्याचा अजून एक गोळा करून घ्यायचा। हे बघा, साधारणतः मोठे गोळे हे करायचे असे लांबट दाखवल्याप्रमाणे। हे बघा, मी या सगळ्या पिठाचे असे 8 गोळे करून घेतलेले आहेत। इथं पाणी खूप चांगलं उकळलेलं आहे आणि अशा उकळत्या पाण्यामध्ये हे पिठाचे गोळे सोडायचे। हे बघा, कोकणातील हा खूप पारंपरिक आणि जुना पदार्थ आहे।
गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच मी हे पाणी उकळवत ठेवलेलं आहे। हे बघा, थोड्या वेळाने म्हणजे 5 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ते जे गोळे आहेत पिठाचे ते थोडे थोडे वरती येतात। गॅसची फ्लेम मोठीच आहे। हे बघा, थोडे थोडे वरती आले ते पिठाचे गोळे, तुम्ही बघू शकता। आणि आता आपण शेवया करायला घेऊया। तर तो उकळता पाण्यामधला पिठाचा गोळा मी काढला आणि लगेच ह्या यंत्रामध्ये घातला आणि त्याला मी वरतून प्रेस केलं आणि खालून मात्र त्याला होल्ड करण्यासाठी मी इथे एक सिलिकॉन मोल्ड वापरला आहे। तर त्याच्यामध्ये त्या शिरवाळ्या मी काढून घेतलेल्या आहेत। हळूहळू दाबून मी या शिरवाळ्या काढून घेतलेल्या आहेत। पारंपरिक पद्धतीमध्ये शिरवाळ्या पकडण्यासाठी जे आपलं केळीचं खोड असतं तर त्याची वरची जी साल असते ती वापरतात, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हा सिलिकॉन मोल्ड वापरला। हे बघा, मस्तपैकी आपली अशी शिरवाळे तयार झालेले आहे। किंवा तांदळाच्या पिठाच्या ह्या शेवया आहेत, या खूप मस्त अशा तयार झालेल्या आहेत, परफेक्ट। अशाच मी सगळ्या काढून घेतल्यात। ह्या बघा, मस्तपैकी अशा तांदळाच्या पिठाच्या शेवया किंवा शिरवाळे तयार झालेले आहेत। खूप जुना, पारंपरिक आणि सगळ्यांना आवडणारा असा हा पदार्थ आहे। एकदम सॉफ्ट आणि सुटसुटीत अशा शेवया तयार झालेल्या आहेत। आता आपण या शेवयांसोबत जो आपण मगाशी रस करून ठेवला तर तो देणार आहोत। तर मी तो एका बाउलमध्ये काढून घेतला आणि ह्या ज्या शेवया आहेत त्या या रसामध्ये भिजवायच्या आणि नंतर खायच्या। त्या खूप छान लागतात। तर हे बघा, आपले शिरवाळे आणि रस तयार झालेले आहेत किंवा तांदळाच्या पिठाच्या शेवया आणि गोड नारळाचं दूध असं हे कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे। तर रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।